माझी 2 नंबरची बहीण, माझ्या पाठची बहीण. नमस्ते, मी प्रमिला. हा, हिचं नाव प्रमिला. ही असता वाशिक, आमच्या बाबाच्या बाजू. त्यामुळे आम्ही वर्षातून एकदा जमा होतो आणि असं छोटं मोठं कार्यक्रम करतो. तो वाटला तुमका खूप इच्छा झाली की तुमका दाखवायची. आता ह्या बहिणीची ओळख झाली आणि ही तर तुम्ही ओळखतासच. नमस्कार, मी आचल आनंद दुपटे, देवगडचा. हिची सासू इली आपल्या पडवळच्या भाजीच्या रेसिपी, तिची पण लिंक देतोय, ती तुम्ही बघा खाली. आता ती रेसिपी राहून दे बाजू. आम्ही आता या छोटासा मोठासा सेलिब्रेशन करतो, तर तुम्ही बघूया. आता होय या हिचा चेडू प्रमिलाचा वार्षिक असता. ही आजोबांच्या बाजूक असतं. आमची बहिणी आपली एक गावावरनं येतली आणि मी विरारवरनं येतले. या माझा चेडू एखादा तुम्ही ओळखतास. हा माझा मोठी भाची, मागाशी ओळख करून दिले जान्हवी. पण ह्या कोणाचा चेडू तर दाखवतंय. नमस्कार. हा, हिचा चेडू. गेल्या वर्षी मावशी आमच्या घरी इलेली गणेश चतुर्थी, तेव्हा पण आम्ही मॉप रेसिपी बनवलेलं, आईस्क्रीम बनवतलं. गावावरून मी माझ्या देवगडचे हापूस आंबे घेऊन इलेले. घे बाय, चेडवान जोरातच तयारी केल्या. मग त्या आंब्याचं आता आमरस बनवलं. मला हे आमरस जानूने बनवून दिलंय. आता मी हे साचेत ह्याला भरते. ह्यो आईस्क्रीमचं मोल्ड असा, त्याच्यात ह्या भरतला. आता ह्याका पण येऊ कया ना, त्या मोल्डची काय ओळख करून देऊक नका. बघा चेडवाक बरोबर जमता. को फुल भरू नको हा, त्याचा भूस लावल्यावर बाहेर येतला. गो वाईस माका पण ठेव भरू. होय होय, त्याका पण उत्साह येलो. आम्ही पण करतले, नाही तर मला नुसतं मी बनवून दिलंय. माझ्या अमुक सांगूक नको करू, ह्याने कधी केलेलंच नाही. ह्याका फक्त अभ्यास आहे की अभ्यास. हो, बाकी कधी किचन मध्ये वळून बघायचा नाही. आऊस काय करता, काय करता, मावशी काय करता. मावशी असा सर शिकली, नंतर पाठ फेरल्यान. जाऊ दे गो, पुढे मागे करतली. चेडवांका काय करूच असता. बघ वरता बोलता बोलता झाला ना करून. बघा ह्या आता माका जमला तसं मी भरलं. माझ्या आवशीकडे लक्ष नको देऊ. बरोबर. दुसऱ्यांची चेडवा चांगली दिसत. बरोबर, घरोघरी मातीची चुली. आता मी या फ्रीज मध्ये सेट करून ठेवतोय. दीदी 6 ते 8 तास ठेवायचं असतं. हा हा होय बरोबर, मावशी बोललेली एका व्हिडिओत. ह्या आपण 6 ते 8 तास आता फ्रीज मध्ये सेट करून ठेवूया. तपुचा लावतली बरी येते का, दांडे घेऊची गरज नाही ना. या आता सेट करून फ्रीजर मध्ये ठेवतो. घे बाय, चेडू माझा शिकला पण खय ठेवल्यान बघा बर्फाच्या ह्याच्यात. आता हय ठेवूक वया तुमका गमात कसा. ह्या बघा झाला. आता 6 तासांनी फ्रीजचो दरवाजो खुलतलो. काय मजा करता. आणि आता आम्ही मम्मीला आणि मावशीला देतो. आवशिक आणि मावशिक देतात. मस्त तयार केल्याने मदर डे एकदम सेलिब्रेट होतात जोरदार. वाका तर तारच होणार आहे. वा वा वा, खूप छान. खूप छान झालेलं आहे. झाल्याशिवाय किती छान. पाठी बाबा, आता आम्ही आमच्या झिलांका घेतलो खाऊ. येवा पकडे वा. हा हा, मस्त एकदम स्वादिष्ट. आंब्याचं अगदी भरभरून आणि मुलींचा चेडवांचा प्रेम पण भरभरून उतरला. हो, मजा येता. होय ना गो. होय ना गो. मस्त एकदम. आता आमचा या असा महिला नाही मदर्स डे कसं सेलिब्रेट झालं तो पण तुम्ही जरा बघा. भेटतो पुढच्या वर्षी. बाय बाय. परत किचन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा.